हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक इन माय यूट्यूब चॅनल। मी प्रिया तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। तर टायटल तुम्ही वाचलंच असेल आणि त्यावरून तुम्हाला समजलंच असेल की आजची रेसिपी ही काय आहे ते। तर आज मी तुम्हाला ग्रीन बीन्सची म्हणजे जी फरसबी असते तिची भाजी कशा प्रकारे तयार करायची ते दाखवणार आहे। तर ही जी फरसबीची भाजी आहे ती तुम्ही टिफिनसाठी म्हणून तयार करू शकता, कारण अगदी झटपट अशी ही तयार होते आणि जेवढे झटपट ही तयार होते तशाच प्रकारे म्हणजे ती स्वादिष्ट देखील तेवढीच असते। तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते। जे साहित्य यामध्ये मी वापरलेलं आहे ते देखील आपल्या घरात इझिली अवेलेबल असतं, त्यामुळे तुम्ही कधीही ही भाजी तयार करू शकता। तर रेसिपीकडे वळण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राइब करा। तसंच मग साईडला जे बेल बटन असतं ते देखील प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून मी जेव्हा एखादा माझा व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही इझिली माझे व्हिडिओज पाहू शकाल। तर साईडचं जे बेल बटन आहे ते देखील प्रेस करा। तसंच जर व्हिडिओ तुम्हाला आवडले तर लाईक आणि शेअर करायला देखील विसरू नका। चला तर मग बघूयात की ही झटपट आणि स्वादिष्ट अशी तयार होणारी ग्रीन बीन्सची भाजी कशी तयार करायची ते। तर त्यासाठी मी इथे मोठा 1 ते 1.5 चमचा तेल गरम करायला ठेवलेला आहे। त्यामध्ये आपल्याला एक मोठा कांदा बारीक असा चिरून घालायचा आहे आणि हा कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिटभर छान असा परतून घ्यायचा आहे। कांदा छान असा परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला 1 चमचाभर घरगुती अद्रक आणि लसूणची पेस्ट घालायची आहे आणि ही देखील त्या तेलामध्ये परतून घ्यायची आहे। तसेच त्यामध्ये आपल्याला एक मोठा जो टोमॅटो असतो तो देखील बारीक चिरून त्यामध्ये घालायचा आहे आणि हा टोमॅटो देखील आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे। 1 ते 2 मिनिट टोमॅटो परतून झाला की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला पाव चमचा हळद घालायची आहे, 1 चमचा घरगुती काळा मसाला, पाव चमचा गरम मसाला किंवा मग किचन किंग मसाला हे घालून तुम्ही हे जे मसाले आहेत ते देखील आपल्याला तेलामध्ये छान असे परतून घ्यायचे आहेत। मसाले परतून झाले की त्यानंतर त्यामध्ये आपल्याला ग्रीन बीन्स घालायचे आहेत। हे जे ग्रीन बीन्स आहेत ते मी कट करून पाण्यामध्ये छान असे धुवून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर ते आपल्याला त्या मसाल्यांमध्ये घालायचे आहेत आणि मसाल्यांमध्ये छान असे ते मिक्स करून घ्यायचे आहेत। त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे मीठ देखील आपल्याला भाजीमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यावर झाकण ठेवून पाणी वगैरे न घालता ही भाजी आपल्याला 10 ते 15 मिनिटं वाफवून घ्यायची आहे। 10 ते 15 मिनिटे छान अशी शिजल्यानंतर ही भाजी आपल्याला पुन्हा एकदा परतून घ्यायची आहे। त्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला मोठे 2 चमचे जे किसलेलं खोबरं असतं किंवा मग तुमच्याकडे खोबरं नसेल तर किसलेला जो ओला नारळ असतो तो घातला तरी चालेल, किंवा मग मोठे 2 चमचे जे भाजलेले शेंगदाण्याचं कूट असतं ते टाकलं तरी चालेल। हे टाकायचं त्यामध्ये आणि पुन्हा हे 2 ते 3 मिनिटभर छान असं परतून घ्यायचं आणि पुन्हा एकदा झाकण ठेवून ते 1 मिनिटभर आपल्याला शिजवून घ्यायचं आहे। तर अशा प्रकारे आपली झटपट आणि स्वादिष्ट अशी ग्रीन बीन्सची म्हणजेच फरसबीची भाजी आता सर्व करण्यासाठी रेडी झालेली आहे। ही रेसिपी आवडल्यास वेलकम फूडला नक्की सबस्क्राइब करा, लाईक शेअर आणि कमेंट करायला विसरू नका। थँक्यू।